आपली सेवा अशी मराठी भाषेची करत पोलीस विकासाच्या कामाच्या जबरदस्त वाढलेल्या मानवी रूपी शहराच्या विकासाला संपूर्णता मिळो अशा आईच्या चरणी प्रार्थना करतो. मोठ्या प्रमाणात भक्तभाव या ठिकाणी आले राज्यातील वेगवेगळ्या भागातून देशातून सुद्धा आईच्या चरणी आणि तुझ्या मुलाचं दर्शन व्हावं या श्रद्धेने निश्चयाने आपण आहात. आपल्या सगळ्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो आणि विशेष रूपाने आग्नेय पूज्य यांनी केलेल्या एका प्रतिकूल परिस्थितीच्या व्यवस्थेत सुद्धा आपण सगळेजण सहकार्य करतोय. आग्नेय कुटुंबियांच्या या ग्रामपंचायतीच्या सर्व अधिकाऱ्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपली पोलीस यंत्रणा असेल, आपल्या जिल्हाधिकाऱ्यांची यंत्रणा असेल, या सगळ्यांना सुद्धा आपण सहकार्य करताय त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. आणि विशेषतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या एका अर्थाने निर्देशानुसार आणि आपल्या सगळ्यांच्या भक्तभाविकांच्या सोयीसाठी ज्या काही व्यवस्था उभा करण्याची आवश्यकता आहे त्यामध्ये सुद्धा आपले अधिकारी फोकसपणे काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि यापुढेही महाराष्ट्राची सेवा सातत्याने करण्याची संधी आहे सातत्याने आपल्याला देऊ अशी भावना व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित आमच्या मित्र आमदार अनिल परब हे सुद्धा आले, त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.